दिवाळी हा सण आपल्या सणांमध्ये सर्वात मोठा आणि आनंदाचा सण आहे। आज आपण दिवाळीच्या खास फराळात बनवायला सोपी आणि स्वादिष्ट करंजी रेसिपी पाहणार आहोत। दिवाळी म्हटले की गोड खमंग फराळांचं विशेष आकर्षण असतं, ज्यामध्ये घराघरात गोड पदार्थांचा सुगंध दरवळतो। तर चला या दिवाळीत आपल्या हातांनी बनवून पाहूया ही पारंपरिक आणि अत्यंत स्वादिष्ट करंजी। इथे आम्ही 1 वाटी इंद्रायणी तांदूळ वापरलेला आहे। तांदूळ वापरण्याचे कारण इतकेच की आपण जो साठ बनवणार आहे ते साखर किंवा लेसा एका ठिकाणी नाही बसणार। तांदळाला स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचं आहे। धुतल्यानंतर आपल्याला एका चाळणीमध्ये त्याला पाणी नितळून घ्यायचं आहे। पाणी नितळल्यानंतर त्याला एका स्वच्छ कापडावरती पसरून घ्यायचं आहे 10 ते 15 मिनिटांसाठी। अशा पद्धतीने आपल्याला तांदूळ पसरवायचा आहे आणि नंतर 15 मिनिटांनी आपल्याला तांदूळ बारीक गॅसवरती भाजून घ्यायचा आहे। गॅस आपल्याला बारीकच ठेवायचा आहे। तुम्ही बघू शकता तांदूळ कशा पद्धतीने भाजलेला आहे। भाजून झाल्यानंतर थोडं गार झाल्यानंतर आपण त्याला मिक्सरमधून बारीक करून घ्यायचं आहे। तुम्ही बघू शकता आपले तांदूळ कसे बारीक झालेले आहे। बारीक झालेला तांदूळ चाळणीने चाळून घ्यायचा आहे। चाळण खूप बारीक घ्यायचं नाही, मीडियम चाळण आहे। अशा पद्धतीने आपले बारीक तांदूळ तयार करून झालेले आहे। इथे आपण अर्धी वाटी खसखस भाजून घेतलेला आहे आणि हा 1 किलो लेसा आहे। लेसा आपल्याला बाजारात मिळू शकतो, मार्केटमध्ये मिळू शकतो। 1 किलो करंजीसाठी 1 किलो लेसा पुरेसा आहे। त्याच्यामध्ये आपल्याला थोडंसं गूळ बारीक करून मिक्स करायचं आहे, जेणेकरून आपली करंजी फुटणार नाही। तुम्ही अशा पद्धतीने जर साठ तयार केला तर एकही करंजी तुमची फुटणार नाही। ते गूळ आपल्याला सर्व ठिकाणी पसरून घ्यायचं आहे, मिक्स करून घ्यायचं आहे आणि आपण बनवलेला तांदळाचे पीठ जो रवासारखा बनलेला आहे आपला तो त्याच्यामध्ये घालायचा आहे। हे आपण भाजून घेतलेले खसखस बारीक केलेले आहे, त्याच्यामध्ये वेलदोडे पावडर आणि जायफळ पावडर थोडी घातलेली आहे। ते मिक्सरमधून बारीक करून घ्यायचं आहे आणि आपल्याला लेसामध्ये मिक्स करायचं आहे। अशा पद्धतीने आपण सर्व घातलेला मसाला मिक्स करून घ्यायचा आहे। मिक्स केल्यानंतर त्याला आपण थोडं मिक्सरमधून फिरवून घेऊया, जेणेकरून सर्व आपण खसखस वगैरे घातलेलं आहे ते एकसारखं होईल। आपले साठ तयार आहे। आम्ही इथे साठमध्ये खोबरं अजिबात वापरलेलं नाही। इथे आम्ही 1 किलो मैदा चाळून घेतलेला आहे। मैदा चाळून झाल्यानंतर इथे आम्ही 200 ग्रॅम बारीक रवा घेतलेला आहे, तोही रवा चाळून घ्यायचा आहे आपल्याला।
रवा जास्त मोठा घ्यायचा नाही, बारीक रवा आहे हा। त्याच्यामध्ये आपल्याला पोहेच्या चमच्याने 2 चमचा लोणी घालायचं आहे। लोणी सर्व बाजूनी चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे। त्याच्यामध्ये आपल्याला थोडंसं मीठ घालायचं आहे। त्याच्यामध्ये आपल्याला दूध घालून मळायचं आहे। पाणी न घालता सर्व कणिक आपण दुधामध्येच मळायचं आहे। साधारण आपल्याला अर्धा केजी तरी दूध लागेल। सर्व कणिक आपल्याला छान अशा पद्धतीने मिक्स करून घ्यायचं आहे, मळून घ्यायचं आहे दुधामध्ये। लागेल तसं थोडं थोडं दूध घालून मळायचं आहे। अशा पद्धतीने आपल्याला सर्व कणिक छान मळून घ्यायचं आहे। तुम्ही बघू शकता कणिक किती छान आपलं तयार झालेलं आहे। त्याला थोडंसं वरून तेल लावून परत एकदा आपल्याला छान मळून घ्यायचं आहे। आपण जे मळलेलं कणिक आहे त्याच्यामध्ये 3 ते 4 भाग आपल्याला करायचा आहे आणि एक खलबत्त्यामध्ये थोडंसं लोणी घालून त्याला लहान लहान गोळा घेऊन कुटून घ्यायचं आहे। कुटल्यानंतर करंजीला वरती जे आपल्याला गोळे किंवा क्रिस्पीनेस येतो तो छान येतो आणि कणिक आपले एकजीव एकसारखं होऊन जाईल। अशा पद्धतीने आपल्याला कणकेला कुटायचं आहे। तुम्ही बघू शकता किती छान पद्धतीने आपला गोळा तयार झालेला आहे। त्याचे लहान लहान गोळे बनवून घ्यायचे। अशा पद्धतीने आपल्याला लहान मोठे आपल्याला आवडीनुसार आपण गोळे बनवू शकता। गोळा बनवून झाल्यानंतर त्याला मैद्यामध्ये थोडं मैदा वरती खाली लावून आपण अशा पद्धतीने त्याचे पान लाटून घ्यायचं आहे। अशा पद्धतीने आपल्याला सर्व पाने लाटून घ्यायचे आहेत। लाटलेले पान एका पाटावरती घेऊन त्याच्यामध्ये आपण बनवलेला जो साठ असतो तो घालायचा आहे। साधारण एक पानासाठी 1 चमचा साठ पुरेसा आहे। त्याच्यापेक्षा जास्त साठ जरी घातला तर आपली करंजी फुटून जाण्याची शक्यता आहे, फुटण्याची शक्यता आहे। 1 चमचा 1 करंजीसाठी पुरेसा आहे। साईडला पान चिकटण्यासाठी आम्ही इथं दुधाचा वापर केलेला आहे।
एका साईडने अशा पद्धतीने आपल्याला दूध लावून घ्यायचं आहे। सर्व पानांना अशा पद्धतीने आपण दूध लावून घेऊया। अशा पद्धतीने आपल्याला एका बाजूने फोल्ड करायचं आहे आणि त्याला प्रेस करायचं आहे। साईडला आपली करंजी फोल्ड करून झाल्यानंतर अशा पद्धतीने आपल्याला साईडून त्याला कट करून घ्यायचं आहे, जेणेकरून त्याची एक साईडला डिझाईन तयार होईल। आणि कट केलेले जे एक्स्ट्राचे कणिक असते ते आपल्याला काढायचं आहे। तुम्ही बघू शकता किती छान पद्धतीने आपल्या करंजीला डिझाईन तयार झालेला आहे। अशा पद्धतीने आपली सर्व करंजी तयार झालेली आहे। तयार करंजी आपण गरम तेलामध्ये एक एक करंजी सोडून घ्यायची आहे। अशा पद्धतीने ह्या रेसिपी पद्धतीने तुम्ही करंजी बनवलात तर तुमची करंजी एकही करंजी फुटणार नाही आणि करंजी खूप टेस्टी आणि खुसखुशीत छान बनते। तुम्ही बघू शकता किती छान पद्धतीने आपली करंजी फुललेली आहे, त्याला छान रंगही आलेला आहे। अशाच पद्धतीने तुम्ही सर्व करंजी तळून घेऊ शकता। ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करू शकता। माझा हा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा। तुम्ही बघू शकता किती छान पद्धतीने आपल्या करंजीला रंग आलेला आहे। आपली करंजी तळून झालेली आहे। तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करू शकता। थँक यू।